महाराष्ट्रात काल झालेल्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे कोल्हापूर शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांनी लाईव्ह मराठीशी बोलताना प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्र राज्यातील सद्य परिस्थितीच्या राजकीय घडामोडीमध्ये मीडियाच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून बातम्यांच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यात अक्षरशः खळबळ उडाली. पण एकंदरीत चित्र पाहता म्हणजे कोण गुगली बॉल टाकला कोण म्हणते यॉर्कर टाकला. पवार साहेबांनी गुगली टाकल्याने फडणवीस म्हणतात मी यॉर्कर टाकला. माझं असं म्हणणं आहे शिंदे भाजप आणि अजित पवारांच्या सरकारला की गुगली किंवा तो यॉर्कर हा त्याने आता विसरून जायला पाहिजे. भले त्या ग्राउंडवर बॉलर त्यांचे आहेत बॅट्समन त्यांचे आहेत अंपायर देखील त्यांचे जरी आउट झालं नाही आज झाला तरी आउट न देणारे अंपायर त्यांचे आहेत. म्हणजे याचा अर्थ काय अखंड मॅचच त्यांचे. पण ह्या सरकारनं एक लक्षात ठेवलं पाहिजे प्रेक्षक त्यांचं राहिलं नाही. प्रेक्षक पूर्णपणे विरोधात आहे. प्रेक्षकांना माहिती झाले की यांनी सगळे आय पी एलमधले प्लेअर घेतलेले आहेत ह्यांना सगळं खरेदी करून टाकले. खरेदी प्लेअर आहेत ते असं माझं स्वतःचं मत आहे. ज्या पद्धतीनं लढा लढा लावा होता अनिल देशमुख आत गेले वर्षभर त्यांना मला वाटतं 60-65 का 68 वय असेल अंदाजे. तर त्यांनी आत जेल भोगून आले. नवाब मलिक आत गेले. आमचे शिवसेनेचे आयडॉल जे आम्ही त्यांना संबोधतो ते संजय राऊत साहेब आत गेले 3 महिने ते जेलला जाऊन आले. पण ह्या तिघांनी स्वतःला सरेंडर केलं नाही यांनी लढा लढला. माझं असं स्वतःचं म्हणणं होतं किंवा आहे की कोणत्याही पक्षाचे नेते म्हणले असू देत त्यांनी लढायला हवं. ईडीच्या चौकशीला भिण्यासारखं तुम्ही पहिला कृत्यच केले भ्रष्टाचार केला म्हणून तुमच्या दारात ईडी आली. आणि ईडीला जर तुम्ही जर खरोखर भ्रष्टाचारी नसाल तर भिताय कशाला. आणि भिऊन सरकार स्थापन करणं ह्याच्याकडं गलिच्छ काही नाही. माझं ठाम मत असं आहे की हे सरकार म्हणजे टायटॅनिक जहाज आहे. ह्या जहाजामध्ये जे कोण बसतील ती पूर्णपणे रसातळाला जाणार. हे टायटॅनिक जहाज संपुष्टात येणार. शेकडो पाणबुडीनंतर पाठवली समुद्रात तरी ह्यातला कोणीही हाताला लागणार नाही. ह्याचं कारण एक सध्याच्या परिस्थितीतले विषय जनतेला आवडत नाहीत. आज अशी परिस्थिती आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. जर टी व्ही सुरू असेल आणि बातम्या सुरू असतील तर घरातले जेंट्स असतील लेडीज असतील लहान मुलं असतील किंवा कॉलेजची मुलं मुली असतील अरे ते टी व्ही पाहायला बंद कर त्या बातम्या पाहायला बंद कर काही लावा पण बातम्या बंद कर. अशी परिस्थिती महाराष्ट्र राज्यामध्ये फडणवीस सरकारने केलेली आहे. माझं स्पष्ट मत असं आहे की भविष्यात ह्या घडामोडीचा फार मोठा उद्रेक होणार. भविष्यातला टॉपमोस्ट नेता म्हणून सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे उदयास येणार.